टर्न कर ते दोन्ही दाखव. ती वाली कर. झालं एवढं. शेवपुरी कोणाची भारी डिश वाटते बघा. ही वाटते काही भारी डिश वाटते. किती होतं तुमचं? अरे हे कितना हो गए 58. आता इथे काय चालू आहे? हे आणलेलं आहे जिजूसाठी गुलाबजामुन आणि आईस्क्रीम. गुलाबजामुन मध्ये काय टाकलंय? व्हॅनिला आईस्क्रीम. व्हॅनिला नाही, हे कोणतं आईस्क्रीम आहे? कोणतं पण आईस्क्रीम चालतो का? कोणतं पण झालं. व्हॅनिला मस्त वाटतं ना फ्लेवर बघूया नवीन म्हणजे पाक नाही घेतलाय ना याच्यात? नाही नाही फक्त गुलाबजामुन खाते रहो. गुलाबजामुनचा तुकडा. अरे वा, तोंडाला पाणी सुटलं. कसं वाटत असेल ना ते थंडगार गुलाबजामुन. गुडगुड गरम गुलाबजामुन मस्त. हॉट आईस्क्रीम असेल ना, हॉट आईस्क्रीम तसं झालंय ते है ना. असा हा आता बोलल्यावर हा आता बहिणीची आठवण आली माझ्या. बोल का डायलॉग. थंड आहे ताई. तुला जाताना शिरशिर येतात का? नाही. अरे वा, एन्जॉय. किती गुलाबजामुन झाले ताई? 5वा. हे अजून 3 आहे. गुलाबजामुन लवर आहे ते. तिला बोलव काजलला. काजलला तर जायचं आहे. अजून एक कॉम्बिनेशन आपण मला पण सांगायचं आहे. कोणतं कॉम्बिनेशन सांगू का? काल तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं ना, जिलेबी आणि दही. दही बरोबर. जिलेबी दहीमध्ये साखर नाही टाकायची. जिलेबी घ्यायची, दही घ्यायचं आणि खायचं. जिलेबी फाफडा कसं असतं तसंच वेगवेगळं कॉम्बिनेशन. आणि तुमच्याकडे पण काय वेगळं कॉम्बिनेशन नसतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जसं हे कॉम्बिनेशन तसं वेगळं कॉम्बिनेशन. आली मम्मीला यायचं आहे स्क्रीनमध्ये बघा. मम्मीला विदाऊट कधी मम्मीला नाही घेतलं ना रेकॉर्डिंगमध्ये, मम्मी बाहेर येते. नाही लेकीवरून जाऊया बरं नको का? मग बाकीच्या करते जाते शॉपिंगला. ब्लॉग चालू झाला शॉपिंगचा. हा मी तर असंच करत होतो त्यांच्याबरोबर. शॉपिंगला जायचं आपलं चालू झाला. ते सांगण्यासाठी आली बाहेर. पाऊस पडतोय आणि बाहेर इथे बसली आहे महाराज. पाऊस दाखवतो तुम्हाला. पाऊस संपला. गुलाबजामुन खाणार तर मी शूट नाही करणार असं होणार का? हा प्रॉमिस सोडली ना तू? हा प्रॉमिस केली होती मी आता गुलाबजामुन नाही खाणार. लास्ट त्या दिवशी लास्ट. अच्छा ते बघ साईड बघ. साईड घेते बघ आता ताई तुझी. अरे वा, किती खाल्ले? एकच ते तुझे ते खा. पप्पूला बरोबर नको जास्त. लगेच काय वाटत नाही ना, नंतर ते होतं. बरोबर आहे ना, कमीच खायचं असतं ना पण गोड. मी नाही मला भीती वाटायला लागली. बीपी वाढला तर मग ते पण येतं. म्हणून आपण आटोक्यात अशीच खायचे माहितीये का? पोळ्या अर्धा किलोचे पोळ्या ना एकटे खायचे. 2-3 म्हणजे रोज एकदाच नाही, 2-3 दिवस. हा आवडायचेत ना तुम्ही. मग आता करून करायचे तर अर्धा किलोचे करायचे. म्हणजे 2-3 दिवस ते खायचे. असं मी फिट राहील आणि काजू चब्बी होत जाईल. त्याच्याने मला आता नाही जाणार. ते पूर्ण मुहूर्ताना. तू खाल्लं मम्मी? काय तू खाल्लं? नाही, माझा नाश्ता झाला. ते तिला ठेवलेले होते. आज सर्व रेडी होऊन कुठे चालले? सर्व रेडी. आम्ही चाललो आता फिरायला पार्क मध्ये. खा काजल खा. एक दे मला. कोणाकोणाला गुलाबजामुन आवडतं सांगा मला. कोणाकोणा इकडे कोणाकोणाला आवडतं?
दोन्ही आणि दोनच चालले Actually आता असूनच म्हणजे असं कंट्रोल मध्ये राहिलेलं चांगलं आहे ना. संपवल्या तीनच ठेवली फक्त पुढे फक्त आठवण केली म्हणून हां आहे ना. काय जाऊ दे ना हायवेला वरती रिटर्न पाठवून पाठवूनच Holy Link Road. .600 meters, use the second from the left lane to turn left onto the ramp Eastern Express Highway, Mumbai-Agra National Highway. ठीक आहे. हात ठेवा वाटतं. ही एक घाल. ती घाल. ती वाली घाल. तुम्ही इथे या ना उभे इथे या. आणि ती वाली घाल. सारखी जातं तिकडे घाल घाल. तुम्ही तिकडे सरकवलं. आता मला सांग तुला कोणती आवडली. तुला जी आवडते ना काजल ती घालून बघ, कानावर घालून बघ. विदाउट टेक वाला पेन तुझ्या आहेत ना ते मम्मीकडे देऊन दे. ये पेन ये विदाउट टेक वाला समोर ठेवून. या कानात घाल. एक ऐसे आइडिया नहीं आ रहा आप है ना पूरा वो अरे समोर एक ये डालो काचीच्या जवळ जा. तू साडीवर असे मोठे पाहिजे कधीतरी घालणार ये बहुत सही है तार लगेगा नहीं इसमें टर्न कर ते दोन्ही दाखव. दॅट वन वो पहिला पेन आहे ते चांगलं आहे. हा आता पेनला एक तेच बरोबर आहे. पहिल्यावाला कुठे आहे तो. हा ऐसा वाला आपके हाथ में छोटे आहे बघ. ते बरोबर. जैसा आपको अच्छा लगे ह्याच्यातलं का झुमका झुमके स्टाइल उसको साखरी टाइप नहीं चाहिए. बारीक बारीक घालून दाखव मॅडम. घालून दाखव मला दोन्ही घालून दाखव. आता आवडले पहन के ना. देखो ना कानातले हे काढ तुझ्या वरचे काढ आणि हे घालून दाखव. हे कानातलं का ये लो इसमें ये बटन लगा वरना ते नको ते बटन लावतो ते बटन लावा थोड़ा देना थोड़ा ये हमें लगा ते तुला पण घे कानातले. नाही बाबा. ताईला कितीतरी बड्डे ताईचे तो पण घाल पूर्ण घाल आणि त्या आरशात बघ पूर्ण हवा तर है ना. आरशात बघितलं चांगलं ना. तिकडे जाऊन ठेवूया ना. मोठे पण नाही छोटे पण नाही बस तिकडे जाऊन ये अशी बघून त्या आरशात जा. हाँ बड़े मिरर में देखना टॉपवर पण छान दिसतील ना असे. तुझ्या हातात रिंग तिकडे ठेवली ना. फोन कर. अरे वा छान आहे. हे घे ते बरोबर आहे. हे छान वाटतं तिकडे. अरे भारी वाटतं. तो देव लग्न उसको कान का भी दो ना. हाँ टर्न हो काजल इकडे. कानात टाक. हाँ ये भी डाल के देखो ये देखो
या माझ्या साईडच्या घाला वाटत. हा तो पण टाक, तो घाल, तो पण घाल. अरे वा, चेंज गर्ल टू वुमन. हां, इन्स्टंट चेंज. असं वाटतं हर्षद. टर्नो टर्नो जा हर्षद बघ जा. खड़े होके लंबाई देख लो, अगर और लंबा चाहिए छोटा चाहिए दो जो आप. नाही लंबाई ठीक आहे. हाँ, ये सर्च के ऊपर से आता है, कोई इशू नहीं है. मॅडम गेलं. ठीक आहे. हां झालं एवढं. ये देखो 27 ग्राम में दो. ये ऐसे जाली जाली वाला नहीं दूंगी. ठीक है, चलो जैसा आप है हेवी लुक है इसका, एकदम लाइट वेट के हिसाब से. डिझाईन छान आहे. डिझाईन कसं असं किचमिड किचमिड आहे. ओवर है ना, ही नको. साइज उसको साइज तो करके देंगे, साइज का कोई इशू नहीं. साइज का होना है. हाँ ये तो गंदगी आ जाती है, तीन घंटे. माप पण बरोबर. छान आहे. हे आवडलं तुला? आवडले का? माप पण बरोबर आहे. ये सारी कर लो. मला नाही आहे. शाईन पण होतं. हां मस्त वाटतं. ये सगळं तुम्हाला कोणते आवडले? तेच आवडले त्याला. गुजराती टाईप वाटतं. पण छान. आणि हे पण आहेत ना मध्ये मध्ये गॅप. मध्ये गॅप आहे ना, त्याच्यामुळे ते सुंदर दिसतं. मम्मीला काय आवडलं तर घेतं. शेवपुरी. शेवपुरी आपण बोलतो ना रगडा. शेवपुरी रगडा, रगडा टाकून दिलेली शेवपुरी. आमचे मॅडम कुठे आहेत? मॅडम बरोबर सेल्फी मस्त लावलेलाच आहे. शेवपुरी तुला आवडते ना शेवपुरी? ते जिजू इकडे आहेत. सगळ्यांची पार्टी चालू आहे. शेवपुरी काय चल खाके दिखा. लिपस्टिक जायची तोंडात. कोणाची भारी डिश वाटते बघा. ही वाटते का? ही भारी डिश वाटते. पण आवडते हिला शेवपुरी आणि मला दहीपुरी. हे बघ ताई, हे बघ ताई. नको बोललेली ना सुरुवातीला. डबल प्लेट ट्रिपल प्लेट. गाजळते गालबा कसे झाले. गाजल असे गाळ असे होणार खाऊन खाऊन खाऊन. कमी खा कमी खा. हे मॅडम, अरे वा लांबून प्लेट घ्यायची आहे ना छोटी. छान वाटतं. ठीक आहे, 2-2 आहे. सेम आहे. सेम आहे. बघा आता आपण शॉपिंग करून आता आलेलो आहे. आता काय काय शॉपिंग केली ते आम्ही नंतर दाखवतो. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. आता इथे बघा आमची काजल मॅडम आता चालली आहे. झोपत आहे. आणि आमच्याकडे आई बघा रेडी. चाललात का तुम्ही? हो टाटा बाय बाय. बाय बाय. काजल आता आपण कधी भेटणार डायरेक्ट आता? एंगेजमेंटच्या दिवशी एकदम रेडी होऊन. एकदम रेडी होऊन एकदम तयार. मी पण रेडी आणि काजल पण रेडी. आम्ही पण रेडी. तुला कसं वाटलं इकडे येऊन? खूप छान. शॉपिंग केली आपण, एन्जॉय केलं सर्व. खूप एन्जॉय केलं. तुला इथे आल्यावर कसं वाटलं? आपल्या घरी आल्यावर? हां छान चांगलं वाटलं. राशील ना लग्नानंतर? हो राहीन. नक्की राहीन. आवडलं मला इथे.
अजून काय विचारायचं येईल? पाणी घर कसं आहे, पाणी आहे का? नाही पाणी काय विचारायचं? आणि काय काय ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम असतो. इकडं 24 तास पाणी आहे, 4 वेळा पण आंघोळ करू शकतो असं एवढं पाणी आहे. पाण्याचं तर पाण्याचं टेन्शनच टेन्शन नाही. अरे एक वस्तू राहिली, ते वजन करायचं राहिलं मम्मी. लगेच करूया थांब. आता जा बाबा. उभी राह. बघा किती झाला. किती होती तो? 52.15. आता किती झालं? 53.35. बघा 1.5 किलो वाढला. किलो वाढला. आता काय होईल काय माहिती. तुम्ही आहे इकडे. आता तुम्ही काय त्याला काजल फोन पिक कर, आलो बोल. हॅलो जल्दी आ जा. हे बघा काय झाला तो. किती झाला. किती होते तुमचे? हा किती होतं तुमचं? अरे हे कितना हो गए 58 58 किती होतात तुम्ही? 52 नाही तुम्ही कुठे 52 होतात? 50 किती होते? 50. 3 किलो झाला. 56.15. माझं 2 किलो वाढवलं. मग बाई माझी. चला जाऊया आता. कार आली आता. चला बाहेर. चला तो बोला हो हो पण. काय पण आहे. आपण दोघं नाही तू नाही जात आहे तुला पडू. सदा सुखी हो. टाटा बाय बाय. आमच्या आईच्या हा असेच कॅमेरे फिरवत राहा. आणि वजन वाढवत राहा. बाबा माझं तर काय भलता झालं ना. आता परत होईल घरी गेल्यावर. बघा हा, मी नाही मजा नाही लास्टला. म्हणजे कसं विसरलो होतं हे विसरलं की पोपट झालं असतं. चला जाऊया चला. बाय बाय.